नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। तिलारी प्रकल्पावरून शेतकरी अधिकाऱ्यांची वादावाची। मिरकरवाडा बंदरावरील अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त आणि रेल रोको यशस्वी। आता पाहूया सविस्तर बातम्या। रेल्वे स्थानकावर रेल्वे रोको आंदोलन करण्यासाठी रेल्वे प्रवासी संघटनेच्या अध्यक्षांसह पदाधिकारी जात असताना पोलिसांनी त्यांना रोखलं। प्रबंधक निर्देशक यांच्याशी रेल्वे प्रवासी संघटनेशी चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित करण्याचं लेखी आश्वासन रत्नागिरी येथील प्रबंधक SD आंबार्डेकर यांनी दिले। मॅनेजर जे आज आले ते आम्हाला संघटनेला भेट देऊन गेलेले। संघटनेने तेव्हाच सांगितलेलं की बेलापूरचे CMD किंवा बेलापूरची माणसं इथे यायला हवी, पण आज हे एका 1.5 वर्षातलं तिसरं आंदोलन, 3ही आंदोलनं झालेत ज्याला बेलापूर आम्हाला समर्थन देत नाही आहे। त्यामुळे कुठे ना कुठेतरी कोकण रेल्वे महामंडळाला कोकण रेल्वे सांभाळायला जमत नाही आहे असं वाटायला लागलं आहे। जर त्यांना सांभाळायला जमत नसेल तर त्यांनी आपला भार हा सेंट्रल रेल्वेकडे द्यावा आणि त्यांनी संडपणे जाहीर करावं की कोकण रेल्वे आम्हाला चालवायला जमत नाही, आम्हाला प्रवाशांना न्याय मिळत नाही आणि सरळ आपला एक केंद्राकडे रेल्वे हस्तांतरित करावी। कारण काय, आम्ही डायरेक्ट आरोप करतो की गेले 16 वर्ष ही सावंतवाडीकरांच्या तोंडाला पानं पुसली गेलेली आहेत। गेली 10 वर्षात तत्कालीन CMDनी नवीन गाड्यांसाठी पण आम्हाला पेपर आउट केलेलं आणि नवीन गाड्या पण आम्हाला मिळणार होत्या, पण अजूनही आम्हाला आजूबाजूच्या तालुक्यांमध्येच जावं लागतं। एक टर्मिनससारखा प्रोजेक्ट सावंतवाडीत असूनसुद्धा दुसऱ्या तालुक्यांवर आम्हाला नवीन गाड्यांसाठी अवलंबून राहावं लागतं। ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आणि ह्याच सगळ्या गोष्टींचा बेलापूरला गांभीर्य नाही आहे। त्यामुळे आम्ही बेलापूर प्रशासनाचा जाहीर धिक्कार करतो। त्यांना जर आमच्या बाबतीत रिस्पेक्ट असेल तर त्यांनी आमच्या मागण्या कन्सिडर कराव्यात, नाहीतर त्यांनी आपलं कामकाज थांबवावं आणि सेंट्रल रेल्वेला द्यावं। आजचं जे आंदोलन होतं त्याच्या प्रमुख मागण्या ज्या होत्या ते सावंतवाडी रेल्वे टर्मिनलचं जे अर्धवट राहिलेलं काम आहे ते त्वरित सुरू करा। त्याच्यानंतर ज्या गाड्या करोना काळात थांबल्या रद्द झाल्या त्या पूर्ववत चालू करा आणि नवीन गाड्यांची सावंतवाडी स्टेशनला सुरुवात करा। आता 10 वर्ष जवळजवळ होत आली भूमिपूजन होऊन सावंतवाडी टर्मिनलचं, आणि 10 वर्षानंतर ते टर्मिनलचं अपुरं काम का आणलेलं आहे ह्याचा ना केंद्र सरकारने खुलासा केला आहे ना राज्य सरकारने खुलासा केला आहे। त्यावेळी ज्यांनी हे भूमिपूजन केलं तेच आता पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत, तर त्या मुख्यमंत्र्यांनी हे जे अपुरं राहिलेलं काम आहे ते त्वरित सुरू करावं ह्या मागणीसाठी आम्ही हे आंदोलन केलं होतं। आज रेल्वे प्रशासनाचे रत्नागिरीचे अधिकारी येऊन भेटून गेले। त्यांचं म्हणणं आहे की बेलापूरच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर रेल्वे प्रवासी संघटनेची बैठक 27 तारीखनंतर कधीही आयोजित करू आणि त्या बैठकीत या प्रश्नांवरती चर्चा केली जाईल आणि त्याच्यावरती काहीतरी ठोस उपाययोजना संदर्भात आपण चर्चा करू अशी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे।
केवळ आम्ही आश्वासनावरती त्यांच्या आमचं आंदोलन स्थगित करीत नाही आहोत. आम्ही आज आता स्टेशनमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी अडवल्यामुळे आम्ही स्टेशनमध्ये प्रवेश केलेला नाही. यापुढे जर रेल्वे प्रशासन आम्हाला जुमानणार नसेल, बेलापूरचे अधिकारी जर आमच्याबरोबर चर्चेला जर तयार नसतील, यापुढे आम्हाला रेल्वे ट्रॅकवर उतरून रेल रोको आंदोलन करावं लागेल आणि ही पाळी रेल्वे प्रशासनाने आमच्यावर आणू नये एवढीच विनंती आहे. ऑनकॉल रक्तदाते संस्था सिंधुदुर्ग संस्थेतर्फे 100हून अधिक रक्तदात्यांचा प्रजासत्ताक दिनी सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या सर्व रक्तदात्यांचा ग्रुप इन्शुरन्स सुरू करण्यात येणार असल्याचं यावेळी संस्थेचे जिल्हाध्यक्ष सेवानिवृत्त पोलीस अधिकारी दयानंद गवस यांनी स्पष्ट केलं. ऑनकॉल रक्तदाते सिंधुदुर्ग ही संस्था 14 जून 2024 या जागतिक रक्तदान दिनी स्थापन करण्यात आली होती. त्यानंतर अल्पावधीतच या संस्थेचे 1000हून अधिक सदस्य झाले. या संस्थेच्या रक्तदात्यांचा सन्मान गौरव सोहळा सावंतवाडी येथील रवींद्र मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गोवा येथील सार्थक फाउंडेशनचे संयोजक सुदेश नार्वेकर, सावंतवाडी संस्थानचे युवराज लखम सावंत भोसले, अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी तथा संस्थेचे अध्यक्ष दयानंद गवस उपस्थित होते. त्यांच्यासह व्ही नाईक, सतीश कविटकर, सचिव बाबली गवंडे, उपाध्यक्ष मिनेल सावंत, कार्याध्यक्ष महेश रेमुळकर, खजिनदार सिद्धार्थ पराडकर, सदस्य दिनेश गावडे, बाळकृष्ण राऊळ, सचिन कोंडये, जितेंद्र पंडित, रवींद्र तावडे, सुधीर पराडकर आदी उपस्थित होते. यावेळी 154 रक्तदाते आणि संस्थांचा सन्मान करण्यात आला. यावेळी महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रमही पार पडला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिव बाबली गवंडे यांनी केलं, तर आभार दिनेश गावडे यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येनं रक्तदाते, महिला आणि अन्य नागरिक उपस्थित होते. शिरशिंगे धरण प्रकल्प 2012 पासून बंद होता. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पाटबंधारे मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास हा विषय आणल्यानंतर या प्रकल्पाच्या अडचणी जाणून घेतल्या. 101 कोटी रुपये खर्च करून यापूर्वी प्रकल्पावर झाला होता. आता नव्यानं मंत्रिमंडळानं 609 कोटींची सुधारित मान्यता दिली आहे. हा प्रकल्प शिरशिंगे गावात होत असला तरी वेर्ले, शिरशिंगे, कलंबिस्त आदी अनेक गावांना या प्रकल्पाचा फायदा होणार आहे. त्यामुळे सुजलाम सुफलाम हा भाग होणार असून काश्मीरच्या खोऱ्यात जी वैशिष्ट्ये आहेत ती सगळी वैशिष्ट्ये या गावात आहेत. हा प्रकल्प शेतकऱ्यांचं आयुष्य बदलेल. लवकरात लवकर तो सुरू होणार असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. शिरशिंगे हा प्रकल्प 2012 पासून बंद होता आणि मी याच्यासाठी हा विषय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन पाटबंधारे मंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या ज्याला निदर्शनाला आणून दिला. त्यावेळेला त्यांनी ह्या प्रकल्पाच्या संदर्भातल्या अडचणी जाणून घेतल्या आणि हा 101 कोटी रुपये ह्या प्रकल्पावर यापूर्वी खर्च झालेला होता आणि नव्याने आमच्या मंत्रिमंडळाने 609 कोटी रुपयेची सुधारित मान्यता या प्रकल्पाला दिलेली आहे. त्याच्यामुळे आता हा मध्यम प्रकल्प या भागामध्ये साकार होईल आणि हा जो प्रकल्प आहे हा शिरशिंगे गावात होत असला तरी शिरशिंगेसह वेर्ले, कलंबी, सांगेली, साबरवाड अशा अनेक गावांना, माडखोल अशा अनेक गावांना या प्रकल्पाचा फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळे हा संपूर्ण भाग सुजलाम सुफलाम होणार आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की हा भागामध्ये जर आपण गेला तर आपल्या लक्षात येईल की काश्मीरच्या खोऱ्यामध्ये जी वैशिष्ट्य आहेत ती सगळी वैशिष्ट्य ही शिरशिंगे गावामध्ये आहेत. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये हा प्रकल्प ज्याप्रमाणे शेतकऱ्यांचं आयुष्य बदलेल त्याचप्रमाणे या भागामध्ये पर्यटनसुद्धा मोठ्या प्रमाणात साकार होण्यामध्ये या प्रकल्पाचा मोठा वाटा राहणार आहे. बराच काळ प्रकल्प बंद राहिल्यामुळे अनेक प्रश्न हे स्थानिक पातळीवरचे आहेत. उद्या मी त्या ठिकाणी चर्चेसाठी जाणार आहे. त्याच्यापूर्वी आज योग्य ती माहिती ही डिपार्टमेंटमधून घेण्यासाठी आता डिपार्टमेंटची मीटिंग इथं बोलवलेली आहे आणि मग ते ग्रामस्थांशी बोलून लवकरात लवकर हे काम पुढे न्यायला लागेल. त्याच्यामध्ये वनजमिनींचे काही प्रश्न आहेत त्या संदर्भात निर्णय घ्यायला लागतील आणि सगळ्यांचं कोऑर्डिनेशन करून लवकरात लवकर हे प्रकल्प हा कसा सुरू करता येईल हे आम्ही काळजी घेऊ.
चिंतामणी साहित्य सहयोग सहकारी प्रकाशन संस्था आणि आरती मासिकच्या प्रमुख आयोजनाखाली कोकण मराठी साहित्य परिषद सावंतवाडी आणि श्रीराम वाचन मंदिर यांच्या सहकार्यानं आरपीडी हायस्कूल सावंतवाडीच्या सभागृहात निमंत्रित कवयित्रींचं 18वं विभागीय संमेलन कवयित्रींच्या उत्स्फूर्त उत्साहानं पार पडलं। कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचा परिचय करून देण्यात आला। कोमसापच्या केंद्रीय मंडळाच्या अध्यक्षा नमिता कीर यांच्या हस्ते समयी प्रज्वलनानं कवयित्री संमेलनाचं उद्घाटन झालं। अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा दीपप्रज्वलन करतायत सन्माननीय जरा जोरदार टाळ्या हेमांगी नेरकर मॅडम, त्यानंतर आपल्या उद्घाटक सन्माननीय नमिताताई कीर मॅडम, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक उषा परब यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं। संमेलनाच्या अध्यक्षा हेमांगी नेरकर, प्रमुख अतिथी नमिता कीर यांचा सन्मान करण्यात आला। यावेळी कोमसाप सावंतवाडी शाखेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, चिंतामण साहित्य सहयोग सहकारी प्रशासन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जे.बुवा, श्रीराम वाचन मंदिरचे अध्यक्ष प्रसाद पावसकर, प्राध्यापक सुभाष गोवेकर यांच्या हस्ते मान्यवर निमंत्रित कवयित्रींचा सन्मान करण्यात आला। या संमेलनासाठी व्यासपीठावर संमेलनाच्या अध्यक्षा ज्येष्ठ साहित्यिक हेमांगी नेरकर, डॉक्टर इला माटे, गोव्यातील पत्रकार कविता आमोणकर, गोव्यातील सुप्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक पौर्णिमा केरकर, कवयित्री रजनी रायकर, ज्येष्ठ लेखिका उषा परब उपस्थित होत्या। यावेळी आरती मासिक आयोजित सिंधुदुर्ग गोवा मर्यादित काव्यलेखन स्पर्धेतील विजेत्यांना गौरविण्यात आलं। पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं। या कवयित्रींनी त्यांच्या बक्षिसपात्र कविता सादर करताच रसिकांची त्यांना उत्तम दाद मिळाली। गोंगाट, कोलाहल, अस्वस्थता बसूच देत नाही घरात, तेव्हाही टाकू नका पाऊल उंबरठ्याबाहेर। दबा धरून बसलेले शत्रू धर्म, परंपरा, संस्कृतीचे हातबॉम्ब घेऊन सज्ज आहेत रस्त्या रस्त्यांवर। आताशा पोरी भूतकाळात रमत नाहीत, आताशा पोरी भूतकाळात रमत नाहीत, भातुकली खेळत नाहीत, नात्यात गुंतत नाहीत। उजवतेस तुझी कूस, उजवतेस तुझी कूस, वापर करून आपल्या शरीराचा, वापर करून आपल्या शरीराचा, मातृत्वाच्या सुखाची आस, मातृत्वाच्या सुखाची आस, विचार नसतो बेढवण्याचा। जाती जातीचेच पिकवाई कसे, मनामध्ये आपले आयुष्य जात नाही मुक्त घरामध्ये। मनातल्या मनात स्वतःलाच कोसत बसायचे हे तर सोडूनच दिले आहे तिने। स्वतः जाळून राख होण्याची सवय बदलली आहे तिने आता। शक्ती स्फूर्ती आणि कृती देवाचीही रूपे बघ, त्यांच्या सोबतीने गळ्या तुझा तूच देव शोध। स्वयंपाक पाणी मुलं बाळ सारं मलाच पाहावं लागलं, हे बसले ध्यानमग्न, मग चिडले मी तर माझं काय चुकलं। पाऊस कसा येतो अन जातो, चारी दिशांना कवेत घेतो, मनाला शांती अन मस्तीची, ओल्या पावसाची गीते गातो। दे सहिष्णुता अन सात्विकता दे, सृजनाचा अंकुर फुलवाया, धाडस ऊर्जा त्वेष ही हवा, असुरांना पायी तुडवाया। असंख्य जिव्हा फुटू लागल्यात, असंख्य जिव्हा फुटू लागल्यात, विस्कटून टाकत देहाला। तिच्या हुळहुळलेल्या स्तनांना तृप्त ओठांचा स्पर्श होत असल्याचा भास होऊ लागतो। तिची पावलं जड पडू लागतात भविष्याच्या काळजीने। ती साधू लागते संवाद मनाचा मनाशी, ती साधू लागते संवाद मनाचा मनाशी।
ती देत राहते आश्वासन पोटातल्या हालचालींना. अलगद पडतो ओघळून नात्यात गुंतलेला माणूस, अलगद पडतो ओघळून आपल्याही नकळत नाते जाते हरवून. आपल्याही नकळत नाते जाते हरवून. आपण अनभिज्ञ नात्यांची उंजळ घट्ट पकडून. भरून राहते तिन्ही सांज आक्रोशाने, स्वप्नांचे पंख मिटून जातात उंबरठ्यात. स्वप्नांचे पंख मिटून जातात उंबरठ्यात. तोच जन्म तेच जीवन तेच जगणं. तोच जन्म तेच जीवन तेच जगणं. प्रवाह मात्र बदलतात. औंधा कोकणातली भूता लयच झालीत फेमस. औंधा कोकणातली भूता लयच झालीत फेमस. लागली काय सोडतच नाही, फक्त लागायचीच फुरसत. नव्या पिढीची मी स्पेसचा चौकोन आखते. नव्या पिढीची मी स्पेसचा चौकोन आखते. मधोमध उभी राहून काटेकोर संसार थाटते. खोदताना सापडत जातात खऱ्या इतिहासाची पाळेमुळे. खोदताना सापडत जातात खऱ्या इतिहासाची पाळेमुळे आणि भविष्याची शाश्वत स्थिरता. त्यासाठी घट्ट पाय रोवून उभे राहावे लागते आणि पाहावे लागते स्वप्न आकाशात भरारी घेण्याचे. कुठूनशी यावी वाऱ्याची झुळूक अन अंगणात आलेला काळा ढग अलगदपणे पुढे निघून जावा, तसंच हुलकावणी देत आलंय सुख कायमच आयुष्यभर. या कवयित्री संमेलनासाठी कोकण मराठी साहित्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष मंगेश मस्के, सचिव विठ्ठल कदम, खजिनदार भरत गावडे, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, ॲडव्होकेट प्रकाश परब, सुनील राऊत, कोमसाप सावंतवाडी शाखेचे अध्यक्ष संतोष सावंत, उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, सचिव प्राध्यापक प्रतिभा चव्हाण, सहसचिव राजीव तावडे, खजिनदार डॉक्टर दीपक तुपकर, दीपक पटेकर, रामदास पारकर, प्रवीण परब, संजय लाड, सुहासिनी सडेकर, मंगल नाईक जोशी, विनायक कवस, सावंतवाडी इनरव्हील क्लबच्या सदस्या उपस्थित होते. संमेलन आयोजित समितीतील प्रज्ञा मातोंडकर, श्वेतल परब, ऋतुजा सावंत भोसले, प्रतिभा चव्हाण, स्मिता परब यांनी आयोजनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मेघना राऊळ यांनी केलं. त्यानंतर कवयित्रींनी नाविन्यपूर्ण कविता सादर करून संमेलन उत्तरोत्तर बहारदार केलं. आणि कवितेतला शब्द हा कवितेचा आत्मा आहे. भावना हा पाया आहे. कविता ही बुद्धीवर नाही लिहिली जात. कविता ही भावनेवर लिहिली जाते आणि ती शब्द हा तिचा आत्मा असतो. म्हणजे शब्द किती मोठा आहे. तर आता तुकाराम महाराजांनी पण म्हटलेलं होतं की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच यत्ने शस्त्रे करू. शब्दांची शस्त्र होतात तुम्हालाही माहिती आहे. इतकं शब्दामध्ये ताकद आहे. मंगेश पाडगावकरांनी म्हटलेलं होतं की जिवंत शब्द, पाखरांसारखे शब्द, सुरुंगासारखे शब्द, निशब्दतेतले व्यक्त होणारे शब्द. नकळत साहित्य निर्मिती होत असते. महिलांचं आयुष्य कायमच संघर्षमय असतं. भवताल सतर्कपणे अभ्यासत ते आयुष्य जगत असतात. ज्यावेळी मुलगी विवाहबद्ध होते, मग तो प्रेमविवाह असेल किंवा ठरवून केलेलं लग्न असेल, अशावेळी स्त्रियांना सर्वात जास्त आयुष्याशी तडजोड करावी लागते. वेगळ्या संस्कारातून, वेगळ्या जडणघडणीतून ती मुलगी उराशी संसाराची स्वप्न घेऊन नवीन घरी आलेली असते. घरात सर्वांचे स्वभाव, तिथल्या चालीरीती, रूढी, नियम सगळं काही सांभाळत तिला जगायचं असतं. घरात खटके उडाले किंवा नाही जुळून घेता आलं तर मात्र मागे वळायला जागा नसते. अशावेळी जगण्याचा तोल सांभाळत संवेदनशील मनाची माऊली मनातलं द्वंद्व कागदावर उमटवते. तिच्या हातात प्रतिभाशाली लेखणी असेल तर तिच्या अनुभवांचं सोनं होतं. आज आपण सर्व महिला शिक्षणामुळे एक समृद्ध जीवन जगत आहोत, स्वतंत्र आहोत, अर्थार्जन करू शकतो. या सगळ्याचं श्रेय सावित्रीबाई फुले यांना जातं. आज आपलं स्त्री स्वातंत्र्य अबाधित आहे. आज आपण ज्या कोणी आहोत त्या केवळ त्यांच्यामुळे आहोत, हे ऋण कायम स्मरणात ठेवलंच पाहिजे. मालवण शहरातील मोकाट कुत्रे, जनावरे वाढली असून अपघातास आणि शेतीस नुकसानीचे ठरतात. या विरोधात सामाजिक कार्यकर्ते कमलाकर खोत यांनी प्रजासत्ताक दिनी आमरण उपोषण छेडलं. माझी पूर्ण माहिती सांगतो. आज मला एवढं दुःख होतं
ते कमलाकर रोड या नावाने ओळखतच करत मी तो कोणाचा मुलगा तो ओळखत नाही त्यात मी तुमच्या पुढे बंधन करतो गोष्ट. हे माझे वडील मारुती देशमुख हे 1942 ते 46 कालावधी रंगूनच्या बॉर्डरवर मिलिटरीमध्ये सेवा दिली त्यांनी आणि देशाची सेवा केली त्या माणसाला आणि त्याची मुलगा मी. आणि आज त्या गुन्ह्यासाठी वनवन भटकता लागता न्यायासाठी कुठे याची गोष्ट त्याची गोष्ट त्याचं कुठे आता 4 ते 5 उपोषण केलं आहे. तिची दखल घेतली जाणार नाही. मागे वैभव 15 ऑगस्टला उपोषण केलं होतं. वैभवने याच्या माध्यमातून लेखी त्याचं मला सांगितलं त्याची कारवाई 5 महिने झाले अजूनपर्यंत चिठ्ठी साहेबांनी काहीच केला नाही आपण आणि आम्ही कोणाकडे नाही बघायचो. आज मी मागवडवरती जातो आणि आता एवढं तुमचं प्रश्न सुद्धा आज करतो उद्या करतो हे काय आणि आता ती लेखी घेऊन येते या मुठवून लेखी काढून मला तुमच्या माणसाला केलेला तुम्ही काय हो करा आमचं ते न्यायाचं माझा ह्या आमरण उपोषणा माझं प्राण दिलं तरी चला पण आज मी काही धडाकत नव्हतं. माझी 2 महिन्यापूर्वी बायको घेतली माका तर ह्याच होता आता माझ्या लग्नाचं काय उपयोग मी लोकांसाठी मालवणासाठी मांडतो. मध्यंतरी निलेश राणेंनी स्पॉट चेकिंग केल्या 15वर तर बंदरच दिसता का बाकी मालवण दिसणार नाही का. आता तामणकर नावाचा माणूस शंख फुटला कचरा फेको ह्या फेको आणि खया तो सरकारी करून त्याच्यात स्पॉट आम्ही मालवणसाठी झटतो. मालवणचं प्रॉब्लेम आम्ही तो भेट केलो ना आणि आव्हान केल्याने काय नाही त्याचं काय तीर गाळला का. त्याच्यामुळे आता ह्या मेन म्हणजे आधी लोकांपुरा तो एक प्रश्न ज्वाळ्याचा होता आणि आमचा लेखीचं स्वरूपात आहे. मागे 15 ऑगस्टचा लेखी न देता आमचा करतो म्हणून सांगितलं वैभव नाईकच्या पुढे आम्ही तो उठलो आणि आता ते तुला आता काय आता नाहीला जर परत दोन्ही करणार हा होतोय. आज मग तारकी पार लढाई होऊ दे काय होत का होऊ दे. आणि दुसरा प्रश्न आहे का मोकाट कुत्र्यांचं पडा ह्या आता मोकाट गुरांचं घेऊन येते आणि कुत्र्यांचं नंतर करतो म्हणून सांगितलं त्यांनी हे काय अर्थ काय मी उठा काय तो. आणि दुसरी गोष्ट कचऱ्याचं साम्राज्य एवढा असा की आज कचऱ्याच्या स्पॉटवर जाणत नाही गाडीचं कचरं उठवणच नाही आणि त्याच्यातही आता ते चिंगळं मिळतं त्या चिंगळ्याच्या जागा मिळतं त्या कचऱ्यात. वैभववाडीवाले नको म्हणतात कणकवलीवाले नको म्हणतात आणि सावंतवाडीवाले नको म्हणतात. याचं कामच नाही ना. ह्या स्पॉटवर कधी फिरणारच नाही. आज मालवणमध्ये एक खोतपट काय आता माहिती नाही म्हणतात आणि असं आहे तू कबाडी करूया तो राजा असा मुख्याधिकारी म्हणजे काय ह्या आता कळणार नाही का. आणि तू ह्या जनतेची जी प्रजा असा त्या प्रजेसाठी एवढा दुःख देतं आज हक्याचं ह्याचं नाव रडतं आणि या शासनाचं माणूस म्हणा कोण यांच्या भानगडीत पडणार नाही. फक्त कमलाकर को तेच लढतं यांच्याबरोबर आणि आमचा तर सर्व नाही काय मालवण होती असं आमचा अभिमान आता ढोराची 15 सुराला रोडवर फिरत येतं मालवाला फिरत असतं जशी माणसा फिरतं तशी ती ढोरा फिरतं. म्हणजे ॲक्सिडेंट झालं काय याचं लक्ष नाही 5 मिनिटं ती वेळेवर देणार ना. फक्त मालवणचा स्टँड आणि याची बिल्डिंग हे एक 2च गोष्टी माहिती असं बाकी ह्याच्यापर्यंत काय तिथं आहे का माहिती नाही असं. आणि कशासाठी काय करतोस तू आणि टेंडर काढतो ह्या बसवा ह्या बसवा आणि ह्या टेंडरला काय काढणं. आज 5 महिने आम्ही हल्ला मोकळं झाल्याने आता 5 महिने आता 20 लागली आता निर्णय होतो घेतला माझं जीव गेलो तरी तर पण मी सोडूचही नाही. सगळ्यांका लेटर दिला कलेक्टरला लेटर दिला तहसीलदार सगळ्यांका लेटर दिलेला पण माका भेटून तरी न्याय होईल. आज न्यायाशिवाय अजिबात उठातही नाही आणि ह्यालाचही नाही माझं प्राण गेलो तरी तर मध्यंतरी मोदी साहेब इथे तेव्हा जिरगे साहेबांनी ती ढोरा येणारी बंद केल्यानी आणि आज तिना त्या मोदींचा एक न्याय आणि मालवणच्या माणसांचा दुसरं न्याय ह्यो काही त्यांचा आणि मोकाट कुत्र्यांचा पण त्यांनी अप्लिकेशन केलेली त्यांच्या न्याय मोदी लोक आणि आता मोदी एक न्याय आणि मालवणच्या माणसांचा दुसरं न्याय ह्यो काही तडकेपड तुम्ही ढोरा धरला जात ना त्या टायमात मोदीच्या टायमात पंतप्रधान उद्भावनात ढोरा बिरा धरतात मांजरा धरतात आणि सगळा केला. आता आम्ही तर न्याय हक्कात मागतो नगरपालिकेचा टॅक्स भरतो त्याका आम्ही निराळ न्याय द्यायचो त्याका रडकुक्कात ठेवायचो ही कसं करतो योग्य पुढे. तिलारी प्रकल्पाचे वारंवार फुटणारे कालवे आणि घोटिगेवाडी इथं कोसळलेल्या पाईपलाईन यावरून शेतकरी आक्रमक झालेत. फुटलेल्या पाईपलाईनमुळे पाणी पुरवठा बंद झालाय यामुळे शेतकऱ्यांचे हाल झालेत. हा पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी घोटगे ग्रामस्थांनी आंदोलन छेडलंय.
यावेळी ग्रामस्थांची सिंधुदुर्ग पाटबंधारे प्रकल्प बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बाचाबाची झाली. 8 दिवसात मागण्या पूर्ण करण्याच्या लेखी आश्वासनानंतर घोटगे ग्रामस्थांचं उपोषण मागे घेतलं. मात्र काम न झाल्यास पूर्व सूचना न देता आमरण उपोषण करण्याचा इशारा घोटगे सरपंच भक्ती दळवी आणि घोटगे ग्रामस्थ शेतकऱ्यांनी दिलाय. पाहुयात आंदोलनावेळी नेमकं काय घडलं. साफसफाई म्हणजे फक्त झाडझुडपं साफ करू कॅनलच्या साईडला झाडं वाढलेली आहेत. अहो त्या झाडामुळे आमचे घोटगे गाव ना एकदम बेदरक दिसतोय. बघा तुम्ही साहेब, बघा आमच्या गावाची परिस्थिती बघा. तो कॅनल ना, ह्या कॅनलला आम्ही जमीन नाही दिली असती ना तर बरं झालं असतं असं वाटायला लागलं. ह्या कालव्यामुळे आम्हाला काहीच फायदा नाही. तुम्ही म्हणताय ना आम्ही सेवा दिली, काही आम्हाला सेवा मिळाली नाही, उलट आम्हाला आमचं नुकसान झालेलं आहे. आता मला सांगा, तुम्ही सांगता की ऐकून घ्या, ह्या जुनं बांधकाम होतं त्याच्यामुळे हे कोसळलं. तुमचे इंजिनियर होते ना, त्याला समजायला पाहिजे होतं की हे बाबा कोसळणार इथं करता का माने काम. मग ह्यांच्यावर तुम्ही आता गुन्हे दाखल करा ना. आमचं नुकसान झालं. हा चौकशी समितीने गुन्हे दाखल करा. ह्या सगळ्या मागण्या आमच्या ज्या आहेत नका मला परत आता आम्ही जातो घरी. नाही काय फायदाच नाही ना. काय कशाला बघतात रागाने. हे बघा ओ साहेब, ओ भरत दळवी, गोड गोड बोलू नका तुम्ही. तुम्ही काल मंदिरात येऊन 10 दिवसात पाणी देतो म्हणजे मग त्या 10 दिवसाचं काय ते सांगा मला. 4 दिवसात पाणी यायला पाहिजे. आता 6 दिवस झाले, 4 दिवसात पाणी पडलं. 2 दिवस मोटर डोक्यावर एका जागेवर नाही शेती. किती पाहिजे लागतो गेल्या वर्षी 4 दिवसात सांगल्याने माका विचार त्यांना. एक महिना लागलो. तुम्ही म्हणताय नाही शक्य, मग शेतकऱ्यांना शक्य आहे का हे? काय कसं करायचं, काय करायचं तुम्ही सांगा. नॅशनल अपील करतोय किंवा काय नाही, माझी कामाची कळकळ बघा त्यातनं समजा. भल्या पहाटेच मिरकरवाडा येथील अनधिकृत बांधकाम मत्स्य विभागानं पाडलंय. रत्नागिरीसह कोकण किनारपट्टीवरील व्यापारीदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या मिरकरवाडा बंदराला अतिक्रमणानं व्यापून टाकलंय. त्यामुळे या बंदराचा विस्तारीकरण रखडला होता. या पार्श्वभूमीवर राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या पहिल्याच रत्नागिरी दौऱ्यामध्ये या मिरकरवाडा बंदरातील अतिक्रमण हटवण्याचे आदेश संबंधित मत्स्य विभागाला दिले. त्यानंतर मत्स्य व्यवसाय विभाग कामाला लागलं होतं आणि त्यांनी या संदर्भात अनधिकृत बांधकाम धारकांना नोटिसा सुद्धा बजावल्या होत्या. त्यानुसार 319 अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली आहे.
मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणेंच्या सौजन्यानं डॉक्टर्स क्रिकेट क्लब देवगड आणि लाईफ केअर फार्मा तळे बाजार यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित डॉक्टर्स चॅम्पियन ट्रॉफी 2025च्या पहिल्या पर्वाचे मानकरी मावळा कोल्हापूर हा संघ ठरलाय, तर रॉयल मालवणी संघ उपविजेता ठरलाय. देवगड तालुक्यातील आनंदवाडी येथील ओव्हरआर्म डॉक्टर्स क्रिकेट ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात रॉयल मालवणी संघानं प्रथम नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना 36 धावा जमवल्या. प्रत्युत्तरादाखल खेळताना मावळा कोल्हापूर संघानं 37 धावा करताना शेवटचे 2 चेंडू शिल्लक ठेवून धावांचा टप्पा पूर्ण करत विजयश्री मिळवला. यावेळी डॉक्टर अभय परब यांना बेस्ट बॉलर म्हणून सन्मानित करण्यात आलं, तर डॉक्टर विशाल जाधव यांना बेस्ट बॅट्समन म्हणून गौरविण्यात आलं. स्पर्धेचं समालोचन डॉक्टर सुजित कदम, सागर जोईल यांनी केलं. आमच्या जिल्ह्याच्या मॅचेस दरवर्षी होतात, पण आम्हाला देवगडला अजून एक नवीन सुरुवात करायची होती, तर त्यासाठी हा खटाटोप गेलेला. पहिलं वर्ष होतं, खूप चांगल्या मॅचेस झाल्या. राजापूर, लांजा, तसेच कोल्हापूर आणि मालवण यापासून संघ आले होते. मस्त एक दिवसात आयोजन चांगलं झालं आणि चांगल्या मॅचेस झाल्या. मत्स्य व बंदरे विकास मंत्री माननीय श्री नितेशजी नारायणराव राणे यांच्या सौजन्याने डॉक्टर्स फ्रॅटर्निटी क्लब देवगड, त्याचप्रमाणे लाईफ केअर फार्मास तळे बाजार यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा आपला निगा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आजची ही स्पर्धा आयोजित करण्यासाठी आली होती. आपले पालकमंत्री नितेशजी नारायणराव राणे यांच्या मार्गदर्शनाने आणि सहकार्याने आजचा हा मोठा सोहळा आम्ही उभा करू शकलो. सर्वप्रथम मी पहिले त्यांचे आभार मानतो. त्याच पद्धतीने विविध भागातून महाराष्ट्राच्या टीम्स आल्या होत्या, त्यांचंही देवगडमध्ये आम्ही स्वागत करतो आणि त्यांचे आभार मानतो की त्यांनी आपल्या वेळात वेळ काढून आपल्या स्पर्धेसाठी ते इथे आले आणि या स्पर्धेची शोभा वाढवली. अत्यंत चुरशीचे सामने झाले आणि पार पडले. धन्यवाद. चिपीविषयी खासदार नारायण राणे यांच्याशी चर्चा झाली. विमानात एकत्र होतो त्यावेळी आपलं बोलणं झालं. लवकरच ते केंद्रीय मंत्र्यांशी बैठक करणार आहेत, अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली. चिपीचं आज पुणे चिपी येणारं जे विमान होतं ती फेरी रद्द झाली, डायरेक्ट ती गोव्यामध्ये गेली. अजूनही काही प्रश्न चालू आहेत. आजच मी आदरणीय राणे साहेबांच्या बरोबर विमानामध्ये होतो मुंबईहून येताना. त्यांच्याशी चर्चा झाली आणि लवकरच या संदर्भात ते केंद्रीय मंत्री महोदयांची मीटिंग ठेवणार आहेत. त्याच्यामुळे हे प्रश्न लवकरच सुटतील याची मला खात्री आहे. आजच मी आदरणीय राणे साहेबांच्या बरोबर विमानामध्ये होतो मुंबईहून येताना. त्यांच्याशी चर्चा झाली आणि लवकरच या संदर्भात ते केंद्रीय मंत्री महोदयांची मीटिंग ठेवणार आहेत. त्याच्यामुळे हे प्रश्न लवकरच सुटतील याची मला खात्री आहे. आजच मी आदरणीय राणे साहेबांच्या बरोबर विमानामध्ये होतो मुंबईहून येताना. त्यांच्याशी चर्चा झाली आणि लवकरच या संदर्भात ते केंद्रीय मंत्री महोदयांची मीटिंग ठेवणार आहेत. त्याच्यामुळे हे प्रश्न लवकरच सुटतील याची मला खात्री आहे. महाराष्ट्र सरकार केवळ सिंधुदुर्ग नाही तर संपूर्ण कोकणच्या विकासासाठी ताकद देईल, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. निवडणुका संपल्यानंतर मंत्रिपदाची जबाबदारी आता माझ्यावर राहिलेली नाही आहे. त्याच्यामुळे काही फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायला लागतात. बंगलाचा ताबा द्यायला लागतो, त्याच्यानंतर आपली पर्यायी व्यवस्था करायला लागते आणि त्याच्याबरोबर 2 मोठी आजारपण ही सुद्धा माझ्या कुटुंबामध्ये आलेली होती. त्याच्यामुळे काही काळ हे मी आपल्यासमोर येऊ शकलो नाही, कारण ती जबाबदारीसुद्धा पार पडायला लागते, कारण नवीन मंत्रिमंडळ आल्यानंतर त्यांनासुद्धा सहकार्य करायला लागतं. आणि त्याच्यामुळे काही काळ मला माझी प्रवक्त्याची भूमिका असेल ती व्यवस्थित पार पडता आली नाही किंवा आमच्या लोकांना भेटला नाही. पण आमच्या सातत्याने मिटिंग्ज होत आहेत. अनेक नवीन प्रकल्प हे सिंधुदुर्गसाठी मंजूर होत आहेत आणि ते होत असताना सातत्याने आपण हल्लीसुद्धा पर्यटन मंत्र्यांच्याकडे मिटिंग झाली. पर्यटनाचा प्रस्ताव आपण केंद्राकडे पाठवला. काजूच्या संदर्भात आपण लवकरच काही चांगले निर्णय घेतो आहे, ज्याचा फायदा संपूर्ण कोकणवासियांना होणार आहे. सिंधुरत्न आणि चांदा ते बांधा योजनाचे अनेक मीटिंग्स ह्या मी इथे येऊन घेतल्या, परंतु पत्रकारांपर्यंत पोचता आलं नाही. हा संपूर्ण जो एक आपल्या राज्याचा आपल्या जिल्ह्याचा जी प्रगती आहे ती पुढे नेत असताना पालकमंत्री आता नव्याने तरुण पालकमंत्री नितेशजी राणे झालेले आहेत. आदरणीय राणेसाहेब खासदार आहेत. निलेशजी आता आपले कुडाळचे आमदार आहेत. आम्ही सर्वजण मिळून एका नवीन उंचीवर आमच्या जिल्ह्याला नेऊ. त्याच्याचबरोबर आपले
पूर्वीचे पालकमंत्री हे सुद्धा आता पक्षाचे कार्याध्यक्ष झालेले आहेत. ही सगळी ताकद सिंधुदुर्गवासियांच्या मागे उभी केली जाईल. आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा सर्वांचंच कोकणावर लक्ष आहे. कोकणाच्या प्रगतीसाठी केवळ सिंधुदुर्ग जिल्हा नाही तर सर्वच जिल्ह्यांना ताकद ही आमच्या शासनाकडून दिली जाईल. ही जाहिरात निघालेली आहे. त्याच्यामध्ये लोकांनी सहभागी व्हावं अशी विनंती आहे. म्हणजे लोक नाही, त्याच्यामध्ये ते उद्योजक असतील ज्यांनी याच्यामध्ये गुंतवणूक करावी अशी अनेक वर्ष लोक टीका करत होते की ही आलेली नाही जाहिरात. ही जाहिरात आलेली आहे आणि लवकरच ते 90 वर्षाच्या लीजसुद्धा आम्ही देणार आहोत, कारण मोठी गुंतवणूक आहे. तो प्रस्तावसुद्धा मी तयार करून पाठवायला सांगितलेला आहे. अनेक धरणांची भूमिपूजन आता आपण बघितली, मी स्वतः केलेली आहेत. जी बंद पडलेली धरणं होती त्याची कामं आम्ही सुरू केलेली आहेत. शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आम्ही राबवतो आहे आणि या माध्यमातून चांगला विकास या संपूर्ण भागाचा होईल याची मला खात्री आहे. असं आहे की हे 30-40 वर्षापूर्वी ही सगळी कामं झालेली आहेत आणि ह्या पर्टिक्युलर जो स्पॉट आहे त्याला नदीच्या खालून पाईप गेलेला आहे, जे एक्सेस पाणी आहे ते बाहेर काढण्यासाठी. आणि तो पाईप बराच जुन्या असल्यामुळे ते तुटले आणि त्याच्यानंतर हा सगळा भराव खचला. ही वस्तुस्थिती आहे, पण 8 दिवसामध्ये सर्व पूर्ववत होईल आणि त्याचं काम युद्धपातळीवर चालू आहे. आणि एकंदरीतच एक सर्वकष असा प्रस्ताव या संपूर्णच कालव्यांच्या नूतनीकरणाचा हा महाराष्ट्र राज्य आणि गोवा राज्याच्या वतीने राबवला जातो आहे. त्याच्यामुळे सगळी कामं नव्याने केली जातात, कारण प्रत्येक गोष्टीला एक लाईफ असतं. ते लाईफ संपत आलं की नव्याने ती सगळी कामं करायला लागतात. त्याच्यामध्ये लाईनिंग आहे, नवीन पाईपलाईन घालायची आहेत. तर तिलारीच्या संदर्भात ह्या सगळ्या कामांचा प्रस्ताव तयार झालेला आहे आणि लवकरच या कामांना सुरुवात होईल. कोकणानं महाराष्ट्राला मराठी भाषेला फार मोठं योगदान दिलंय. वाङ्मयीन प्रकारात महाराष्ट्राला सर्वाधिक साहित्यिक या कोकणानं दिलेत. सावंतवाडीपासून डहाणूपर्यंत नवा लेखक वर्गही तयार होतोय, असं मत कोमसापचे संस्थापक अध्यक्ष पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी व्यक्त केलं. तसेच भाषेचा अभिमान असणं गैर नाही, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून सर्वांनी प्रयत्न केले होते, त्याला यश प्राप्त झालंय. विश्व साहित्य संमेलनाचा पुरस्कार हा सन्मान हा मराठी भाषेचा कोमसापचा आहे. याच भावनेनं तो सन्मान मस्तकी लावत आहे, अशा भावना पद्मश्री कर्णिक यांनी व्यक्त केल्या. ही चांगली गोष्ट आहे. आपल्याला आपल्या भाषेचा, आपल्या प्रांताचा, आपल्या भूमीचा अभिमान असणं ह्याच्यामध्ये काही गैर काहीच नाही. त्यामुळे मला आनंद वाटतो की मी केवळ मधु मंगेश कर्णिक नाव हे सोडून द्या, पण मी मराठी भाषेचा लेखक आहे, मराठी साहित्यिक आहे. हा साहित्याचा, भाषेचा हा सन्मान आहे आणि म्हणून मी तिकडे पाहतो. आता या वयामध्ये सन्मानाचं काय अप्रूप राहिलेलं नाही, खूप सन्मान मिळालेले आहेत. परंतु या गोष्टीने ही अभिजात भाषेसाठी मधुबाईंनी सुद्धा काही प्रयत्न खूप केलेले आहेत. फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री होते 19 साली, 26 जूनला मग कोकण मराठी साहित्य परिषदेने पुढाकार घेऊन महाराष्ट्रातल्या 24 साहित्य संस्थांना एकत्र केलं आणि आझाद मैदानावर आम्ही 1 दिवसाचं आंदोलन केलं. त्यावेळी फडणवीस मुख्यमंत्री होते, विधानसभा चालू होती. आमच्या 3च मागण्या होत्या की मराठी भाषा अनिवार्य करावी, 10वीपर्यंत किंवा 12वीपर्यंत. मराठी भाषा भवन मुंबईमध्ये आम्ही जाऊ त्या ठिकाणी व्हावं. त्यावेळी महाराष्ट्र राज्य साहित्य मंडळाचा अध्यक्ष होतो. मी त्यांना जागा दाखवली होती मेट्रो सिनेमाजवळची, ती बालगंधर्व, पण ती वाण्यात सापडली माहिती नाही. ती मागणी म्हणून ती अभिजात. आता अभिजात भाषेचा दर्जा देणं हे महाराष्ट्र शासनाच्या हातामध्ये नव्हतं, ते केंद्रीय हातामध्ये होतं. पाठपुरावा करायला पाहिजे होता आणि पाठपुरावा हा आम्ही साहित्यिक करू शकत नाही. आम्ही कधी बावटे घेऊन संप, मोर्चे हे प्रकार आम्ही केलेले नाहीत. करण्याचं आमच्यामध्ये काय बळ नाही, आमची संघटना नाही. त्यामुळे शासनानंच केलं पाहिजे. आम्ही फक्त तर एक प्रारूप देऊ. आणि आम्ही ज्यावेळी इथे जवळजवळ 1000 लोक आले, म्हणजे त्या ठिकाणी भालचंद्र मुणगेकरांपासून सगळ्या क्षेत्रात लोक, आणि नागपूर, औरंगाबाद, पुणे, मुंबई मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्षच होतो मी संघाचा. 6 घटक संस्था आल्या आणि जवळजवळ 1000 लोक मराठी भाषिक आम्ही एकत्र आलो. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 3 वाजेपर्यंत आम्ही तिथे होतो आणि भाषणं चालली होती लोकांना अभिजात. 3 वाजता भटडोळेचा फोन आला, माणूस आला की मी येऊ भेटायला का तुम्ही येता, अधिवेशन चालू आहे.
तर तुम्ही तुझी अडचण करून मी येतो. आणि मी जवळजवळ 7-8 लोकांना बरोबर घेऊन भेटलो आणि त्याने वचन दिलं की मराठी भाषेचा दर्जा आम्ही फॉलोअप करतो, परंतु भाषेबद्दलचं अनिवार्य करणं हे माझ्या हातात आहे. आणि मराठी भाषा भवन आणि नेतृत्वाने आम्हाला अभिवाचन दिलं. आम्ही ते सांगता आमचा समारंभ संपवला आणि 15 दिवसामध्ये त्यांनी GR काढले मराठी भाषा 10वीपर्यंत अनिवार्य करण्याबद्दल. आणि मराठी भाषा भवन चर्नी रोडला आत्ता हा भाषा भवन आम्ही थांबवलो. या कारणामध्ये मी मधुबाई कुठेतरी होते, तो त्यांचा सन्मान म्हणजे मराठी भाषेचा, मराठी साहित्याचा आणि कोकण मराठी साहित्य परिषदेचा सन्मान आहे असं म्हणून मी हा सन्मान शिरोधारा मस्तकी लावित आहोत महाराष्ट्राच्या वतीने. ते कसं आहे, पहिली गोष्ट म्हणजे कोकणाने महाराष्ट्राला मराठी भाषेला फार मोठं योगदान दिलेलं आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातल्या साहित्यिकांची यादी काढली तर कोकणातून जेवढे साहित्यिक महाराष्ट्राला मिळालेले आहेत, कुठल्याही प्रांतामध्ये कथा, कविता, कादंबरी, नाटक ह्या प्रत्येक वाङ्मय क्षेत्रामध्ये कोकणाने अतिशय महत्त्वाचे असे साहित्यकार दिलेले आहेत. त्यामुळे कोकणचं नाव असणं साहजिकच आहे. परंतु एकत्र होत नव्हते कोकणचे साहित्यिक किंवा एकत्र प्लॅटफॉर्म त्यांना व्यासपीठ नव्हतं. ते कोमसापाने दिल्याबरोबर नवीन हात लिहायला लागले, नवीन मुलं लिहायला लागली, पुस्तकं यायला लागली. सावंतवाडीपासून डहाणूपर्यंत एक नवा लेखक वर्ग निर्माण झाला आणि एक चैतन्याचं वातावरण साहित्यातून निर्माण झालं. हे महत्त्वाचं आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेत राजकारणातले सगळे लोक आहेत, सगळ्या पक्षांचे लोक आहेत, परंतु राजकारण अजिबात नाही. साहित्य हा एकमेव राजकारण किंवा राजकारण. प्रजासत्ताक दिनी कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून सावंतवाडीत रेल रोकोचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर अज्ञाताकडून सावंतवाडी स्थानकाजवळ गोव्याकडे जाणारी मंगलोर एक्सप्रेसची साखळी ओढल्याचं समोर येत आहे. सावंतवाडी स्थानकात मंगलोर एक्सप्रेस 6 मिनिटं थांबल्याची बातमी समोर येते. याला रेल्वे प्रशासनानं दुजोरा दिलाय. या गाडीची साखळी अज्ञाताकडून सावंतवाडी स्थानकाजवळ ओढण्यात आली. यानंतर काही वेळानं ट्रेन या ठिकाणाहून रवाना करण्यात आली. सावंतवाडी रेल्वे टर्मिनससाठी कोकण रेल्वे प्रवासी संघटना प्रयत्नशील असून रेल रोकोचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर ही गाडी या ठिकाणी चेन ओढून थांबवली गेली. त्यामुळे ही चेन का ओढली की प्रवाशांकडून आंदोलनाला समर्थन दिलं असे प्रश्न उपस्थित होत आहेत. तसेच ही चेन का ओढली याबाबतचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. याबाबत रेल्वे प्रशासनाला विचारलं असता 6 मिनिटं रेल्वे थांबली होती. सकाळी 7च्या सुमारास ही घटना घडली अशी माहिती रेल्वे प्रशासनानं दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा आणि सावंतवाडी तालुका केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन डॉक्टर राजेश नवांगुळ यांच्या हस्ते करण्यात आलं. सिंधुदुर्ग जिल्हा केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष आनंद रासम, सावंतवाडी तालुका अध्यक्ष विनायक दळवी, सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश चौगुले, सचिव संतोष राणे, माजी अध्यक्ष मकरंद कशाळीकर, श्रीराम गावडे, अमर गावडे, सचिन मुळीक, स्टीवन डिसिल्वा, कालिदास बर्वे, पल्लवी बर्वे आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर गिरीश चौगुले, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांनी भेट देत रक्तदान शिबिराचा उपक्रम आयोजित केल्याबद्दल केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनचं कौतुक केलं. या शिबिरात 41 रक्तदात्यांनी रक्तदान केलं, तर या निमित्तानं 100 जणांनी रक्तदानाचा संकल्प केला.
आणि रक्तदान सारख्या पवित्र कार्यात योगदान दिल्याबद्दल सावंतवाडी रक्तपेढीच्या वतीनं केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनचा प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला। या शिबिरात सावंतवाडी रक्तपेढीचे रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर निखिल अवधूत, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी प्रशांत सातार्डेकर, प्राजक्ता रेडकर, परिचारिका मानसी बागेवाडी, डॉक्टर बुवा, परिचर अनिल खाडे यांनी रक्त संकलन केलं। रक्तदानाचं महत्त्व तर भारतातल्या सर्व जनतेला ज्ञात आहे आणि रक्तदान हा आपण ज्यावेळी विचार व्यक्त करतो त्यावेळी एका रक्ताच्या थेंबाची किंमत किती आहे हे डॉक्टर्स आणि काम करणारे जे कर्मचारी वृंद आहेत त्यांना सोडून इतर कुणालाही नसेल। साधारणपणे आपण बघतो की आपल्या भारतामध्ये माता मृत्यूचं प्रमाण जे आहे ते रक्तस्राव डिलिव्हरीनंतर किंवा बाळंतपणानंतर होतो त्यावेळी त्याचं महत्त्व कित्येक पटीनं वाढतं आणि अशा वेळी ज्यावेळी रक्तदान करून रक्तदात्यांनी दान केलेलं रक्त ज्यावेळी त्या मातेला चढवलं जातं त्याचा जीव आणि प्राण वाचवलं जातं। साहजिकच माता मृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी रक्तदानाचं अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि आपल्या महाराष्ट्रातल्या केमिस्टची असोसिएशन आहे, महाराष्ट्र केमिस्ट असोसिएशन, यांनी सातत्यानं अशा पद्धतीचे प्रोग्राम राबवले जातात। आपले रासन साहेब जे आहेत जिल्हा संघटनेचे अध्यक्ष त्यांनी आज आप्पासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि इतरही माध्यमातून आनंद रासन साहेबांनी रोटरीच्या माध्यमातून असेल किंवा संघटनेच्या माध्यमातून असेल सातत्यानं ह्या पद्धतीचे प्रयोग त्यांनी किंवा असे कॅम्प घेऊन शिबिरं घेऊन जनमानसाला एक दिलासा देण्याचा प्रयत्न प्रत्येक वेळी केलेला आहे। काही प्रमाणामध्ये हा निश्चितपणे ॲनिमिया रोखण्यासाठी किंवा माता मृत्यूचं प्रमाण रोखण्यासाठी हे जे आज भरलेलं रक्तदान शिबिर आप्पासाहेब शिंदेच्या वाढदिवसानिमित्त प्रत्यर्थ भरलेलं आहे याचा उपयोग सावंतवाडीच्या उपजिल्हा रुग्णालय तसेच खाजगी रुग्णालयामधल्या सर्व मातांसाठी होईल याची मी निश्चितपणे मला या ठिकाणी खात्री वाटते आणि भविष्यात डॉक्टरांचं सहकार्य संघटनेला आणि संघटनेचं सहकार्य डॉक्टरांना कायम राहील याची मी या ठिकाणी त्यांच्या वतीनं सुद्धा ग्वाही देतो आणि त्यांनीही ही ग्वाही निश्चितपणे दिलेली आहे आम्हाला आणि आम्ही त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो। आदरणीय केमिस्ट उदय सम्राट आमचे प्रेरणास्थान आप्पासाहेब शिंदे यांच्या अमृतसरी वाढदिवसानिमित्त संपूर्ण भारतभर आज केमिस्ट असोसिएशनने रक्तदान महारक्तदान शिबिरे आयोजित केलेली आहेत। त्यामधून आपण 75,000 बॉटल्स एकत्र मिळवून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यासाठी हा एक प्रयत्न आपला असणार आहे। गेली अनेक वर्ष असोसिएशनच्या माध्यमातून आपण अनेक समाजसेवी कार्य करत आलेलो आहोत। त्यामधला हा एक भाग म्हणून समाजाप्रती आपलं असलेलं ऋण हे केमिस्टांनी फेडावं यासाठी आम्ही सगळं केमिस्ट बंधूंना इथे येण्याचं आवाहन केलेलं होतं आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आजच्या या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, महिला वर्ग अतिशय उत्स्फूर्तपणे त्यांनी या शिबिराला प्रतिसाद दिलेला आहे आणि आपलं शिबिर हे यशस्वी आपण 100% करू आणि जे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यासाठी आपण ही आजची जी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे तर पूर्ण भारतामध्ये माझ्या माहितीप्रमाणे कदाचित एकाच वेळी पूर्ण भारतामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्याची पहिलीच घटना असावी असं मला वाटतंय आणि 100% याच्यातून आपण लोकांची सेवा करतोय। केमिस्ट ज्यावेळी आपला बिझनेस करत असतो त्यावेळी तो समाजाप्रती आपली सेवा करतच असतो परंतु आणि त्यांनी एक हे घालून दिलं आहे की आपण कुठेही मागे राहत नाही त्यासाठी त्यांनी आता केमिस्टांनी सर्व रक्तदान शिबिरामध्ये पण भाग घेतलेला आहे त्यासाठी मला अतिशय त्यांचा अभिमान वाटतो। आज सावंतवाडी तालुक्यामध्ये आमचे सर्वांचे हिंदू हृदय सम्राट
त्याचप्रमाणे केमिस्ट हृदय सम्राट आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांच्या अमृत महोत्सव वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे। सर्वप्रथम मी सर्व केमिस्ट बंधूंचे अध्यक्ष या नात्याने स्वागत करतो, त्याचप्रमाणे रक्तदात्यांचे स्वागत करतो। आज या ठिकाणी हे औचित्य साधून विज्ञानाने भरपूर प्रगती केली, पण ह्या सगळ्या विज्ञानाने रक्त नवीन तयार करणं कृत्रिमरित्या शक्य झालेलं नाही। आज या ठिकाणी दात्यांनी रक्त दिल्यानंतर एखाद्या रुग्णाचं प्राण वाचतात, पण ह्या ठिकाणी रक्तदान दिल्यानंतर त्याला नवीन जीवन मिळतं। म्हणूनच डोनेट ब्लड अँड सेव्ह लाईफ असं म्हटलं जातं। आज ह्या ठिकाणी जे आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय आनंदी रासोड, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकजुटीने शिंदेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा जो संकल्प केलेला आहे 75,000 बॉटल्स पूर्ण महाराष्ट्रातून द्यायचा भारतभर हा जो उपक्रम आहे हा तृतीय आहे। आमच्या सर्व केमिस्ट बांधवांतर्फे आम्ही त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो। ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार राजन साळवी यांच्याविषयी विचारलं असता माजी मंत्री आमदार दीपक केसरकर काय म्हणाले पाहूयात। हे बघा, शेवटी त्यांनी अनेक वर्ष आमदार म्हणून काम केलेलं आहे। त्यांनी कुठं राहावं हा शेवटी त्यांचा चॉईस असतो। आम्हाला सुरुवातीला असं वाटलं होतं की ते शिंदेसाहेबांच्या खूप जवळचे होते, त्याच्यामुळे ते मूळ शिवसेनेमध्ये आमच्याबरोबर राहतील, परंतु तसं घडलं नाही। याच्या पुढचा निर्णय हा त्यांनी घ्यायचा आहे, कारण आता त्या मतदारसंघामध्ये आमचे किरण सामंत निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे किरण सामंत हेच आमचे त्या मतदारसंघातले प्रतिनिधी राहणार आहेत आणि त्याच्यामुळे शिवसेनेमध्ये आपल्याला फ्युचर नाही, म्हणून ते भाजपमध्ये जात असतील तर तो त्यांचा निर्णय आहे आणि त्यांनी घेतला तरी आमचं युतीचं शासन आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यात वाईट वाटण्यासारखं काही आहे असं मला स्वतःला वाटत नाही। या निमित्ताने तुमच्याशी बोलत असताना एका गोष्टीचा मी मुद्दाम उल्लेख करतो की महाराष्ट्रामध्ये फिरत असताना अनेक पालक मला भेटले आणि त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे की आपलं बोर्ड बंद केलं जाणं, असं बिलकुल नाही आहे। आपलं SSC बोर्ड हे असंच चालू राहणार आणि त्याच्यापेक्षा तो अधिक चांगलं काम करणार। भारतातल्या सर्वोत्कृष्ट SSC बोर्डपैकी आपलं बोर्ड आहे आणि जो निर्णय घेतलेला आहे जे UPSCचा परीक्षा असतात किंवा अन्य केंद्रीय ज्या परीक्षा असतात त्याच्यामध्ये केंद्राचा जो अभ्यासक्रम आहे म्हणजे CBSE जे बोर्ड आहे त्याचा अभ्यासक्रम आपण ॲडॉप्ट करतो आहे। आपण काय त्या बोर्डामध्ये आपल्या शाळा रजिस्टर करत नाही आहे। SSC बोर्डाचा आमचा जो अभ्यासक्रम आहे तो राष्ट्राच्या धर्तीवर असेल, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षामध्ये चांगलं यश मिळू शकेल। नाहीतर त्यांना आपला अभ्यासही करायला लागतो आणि ज्या वेळेला ते केंद्राच्या परीक्षा देतात त्यावेळेला त्यांना CBSEच्या अभ्यासक्रमाचा अभ्यास करायला लागतो। त्याच्यामुळे हे लक्षात घेऊन आणि त्यांचं पुढे आणि ह्याला माध्यमसुद्धा मराठी राहणार आहे, त्याच्यामुळे असा काही गैरसमज असेल तर तो पालकांनी मनातून काढून टाकावा। आणि मराठी भाषा आता तर 10वीच्या ऐवजी 12वीपर्यंत कंपल्सरी झालेली आहेत, त्याच्यामुळे तिथं कुठेही मराठीवर अन्याय होणार नाही किंवा SSC बोर्डसुद्धा आहे त्याच गतीने चांगलं काम करत राहील। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। तिलारी प्रकल्पावरून शेतकरी अधिकाऱ्यांची वाजाबाजी। मिरकरवाडा बंदरावरील अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त आणि रेल रोको यशस्वी। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। धन्यवाद।